श्रोतेहो नमस्कार. साहित्य संस्कृती, साहित्याचा भरभरून आनंद देणाऱ्या या कार्यक्रमात सर्व साहित्य प्रेमींचं, सर्व रसिकांचं, सर्व श्रोत्यांचं मी सुषमा कुलकर्णी मनपूर्वक स्वागत करते. श्रोतेहो, आजच्या कार्यक्रमाची सुरुवात पद्मश्री डॉक्टर सिंधुताई सपकाळ यांच्या विचाराने करूया. त्या म्हणतात, तुम्ही स्वतःसाठी नक्की जगा, मोठे व्हा, पण दुसऱ्यांच्या जखमेवर फुंकर घालायला शिका, त्याशिवाय सुख नाही. तर श्रोतेहो, डॉक्टर सिंधुताई सपकाळ अनाथांची माऊली यांच्या या विचारासह सुरू करूयात आजचा आपला साहित्य संस्कृती हा कार्यक्रम. श्रोतेहो, आजच्या साहित्य संस्कृती या कार्यक्रमामध्ये डॉक्टर सुशील सातपुते यांचं काव्यवाचन ऐकूयात. नमस्कार, मी डॉक्टर सुशील सातपुते, लातूर, आपल्यासमोर माझ्या स्वरचित कविता सादर करीत आहे. सर्वप्रथम माय मराठी या विषयावर माझी रचना सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे श्वास मराठी. कल्याणकारी. इंग्रजीच्या विचारात का रुजते मराठी, इंग्रजीच्या विचारात का रुजते मराठी, गावाकडच्या शिवारात आजही हसते मराठी. इंग्रजीच्या विचारात का रुजते मराठी, गावाकडच्या शिवारात आजही हसते मराठी. प्रगतीच्या चढाओढीत हृदयात बसू दे मराठी, प्रगतीच्या चढाओढीत हृदयात बसू दे मराठी. जगात भेटला मराठी, ओठी हसू दे मराठी. दुसऱ्या भाषेसाठी नको दुजाभाव मराठीला, दुसऱ्या भाषेसाठी नको दुजाभाव मराठीला. करिअरच्या नादात कशाला घाव मराठीला. नाती मराठी, माती मराठी, रंग मराठी, अभंग मराठी. नाती मराठी, माती मराठी, रंग मराठी, अभंग मराठी. गाव मराठी, भाव मराठी, तळमळ मराठी, बळ मराठी. आचार मराठी, विचार मराठी, दर्पण मराठी, परिवर्तन मराठी. आचार मराठी, विचार मराठी, दर्पण मराठी, परिवर्तन मराठी. शौर्याचा इतिहास हा मराठी, शौर्याचा इतिहास हा मराठी. श्वास मराठी आणि ध्यास मराठी, ध्यास मराठी आणि हा श्वास व्हावा मराठी, ध्यास मराठी आणि हा श्वास व्हावा मराठी. अशी ही मराठीवरची रचना. यानंतर बुजगावणं ही गावाकडल्या संस्कृतीची नाळ बांधणारी एक रचना. बुजगावणं. हरवले बालपण, हरवले तरुणपण, हरवले बालपण, हरवले तरुणपण. हरवलाय बंध नात्यांचा, हरवलाय सुगंध मातीचा. या काळ्या आईचा गुदमरणारा श्वास आहे, या काळ्या आईचा गुदमरणारा श्वास आहे. इथे माणसाच्या विचारातच केमिकलचा सहवास आहे. हरवली समाजाची गोफण, हरवली कुटुंबाची व्यसन. गावातली पोरं आता शहरातली होऊन गेली, गावातली पोरं आता शहरातली होऊन गेली. आणि मम्मीने आजी आजोबा काका काकू मामा मामी व्हॉट्सअपवरच दाखवली. गावातली पोरं आता शहरातली होऊन गेली आणि मम्मीने आजी आजोबा काका काकू मामा मामी व्हॉट्सअपवरच दाखवली. 2 BHK 3 BHK रो हाऊस घेतले आता, 2 BHK 3 BHK रो हाऊस घेतले आता. पण हरवली घरातली शांतता, हरवली तुळस, हरवले अंगण, दिव्या दिव्यात दीपत्कार. हरवला आदर आणि हरवले संस्कार. 2G 4G 5G 6G हरवली शाळा आणि हरवले गुरुजी. 2G 4G 5G 6G हरवली शाळा, हरवले गुरुजी. हरवले संवाद आणि वाढले वाद, हरवले संवाद आणि वाढले वाद. आजूबाजूला सुविधांची आता खाण आहे, आजूबाजूला भौतिक सुविधांची आता खाण आहे. शोधतोय आम्ही हरवलेलं समाधान आहे. पद पैसा प्रतिष्ठा आणि कर्जाचे हप्ते, पद पैसा प्रतिष्ठा आणि कर्जाचे हप्ते गुरफटून गेले जगणं. पद पैसा प्रतिष्ठा कर्जाचे हप्ते गुरफटून गेले जगणं. जगतोय आयुष्य का झालंय बुजगावणं, जगतोय आयुष्य का झालंय बुजगावणं. यानंतर प्रेम या विषयावर काही माझ्या रचना सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे ठाव प्रीतीचा. सोडला गाव प्रीतीचा, सोडला गाव प्रीतीचा, मोडला डाव प्रीतीचा. सोडला गाव प्रीतीचा, मोडला डाव प्रीतीचा. तुझ्या विरहाने दिला सखे हा घाव प्रीतीचा. कसा विसरू आता मी तो लपंडाव प्रीतीचा, कसा विसरू आता मी तो लपंडाव प्रीतीचा. मिळणार नाही आता तो मला वाव प्रीतीचा. कधी भेट तू मला जिवंत भाव प्रीतीचा, कधी भेट तू मला जिवंत भाव प्रीतीचा. ओळखीन नजरेला घेईल ठाव प्रीतीचा. दिल्या सुगंधी जखमा
झाला सराव प्रीतीचा, दिल्या सुगंधी जखमा झाला सराव प्रीतीचा, ये सखे कधीही पूर्ण करू डाव प्रीतीचा, ये सखे कधीही पूर्ण करू डाव प्रीतीचा. कविता काय असते, कविता म्हणजे काय, यावर आधारित माझी कविता. कवितेचं शीर्षक आहे भेटते कविता. रक्त रक्त आटताना जेव्हा भेटते कविता, रक्त रक्त आटताना जेव्हा भेटते कविता, नवजात मुलासारखी मला वाटते कविता. रक्त रक्त आटताना जेव्हा भेटते कविता, नवजात मुलासारखी मला वाटते कविता. सर्व सुख सोयीमध्ये मग गोठते कविता, सर्व सुख सोयीमध्ये मग गोठते कविता, काळजाचं होतं पाणी जेव्हा पेटते कविता. ना धर्म ना पक्ष ना राजकारण ना याची दलाल व्हावी कविता, ना धर्म ना पक्ष ना राजकारण ना यांची दलाल व्हावी कविता, समतेचं बीज पेरून बंधुतेचा गुलाल व्हावी कविता. आयुष्याचा प्रवास व्हावी कविता, जीवनाचा सहवास व्हावी कविता. आयुष्याचा प्रवास व्हावी कविता, जीवनाचा सहवास व्हावी कविता. एकच इच्छा जगताना माझा श्वास व्हावी कविता, एकच इच्छा जगताना माझा श्वास व्हावी कविता. यानंतर सद्य परिस्थिती, सामाजिक परिस्थितीवर आधारित माझी पुढची रचना सादर करतो. रचनेचं शीर्षक आहे आश्रमवारी. घेताना पहिला घास रोखला जाईल हा श्वास, घेताना पहिला घास रोखला जाईल हा श्वास, लेकरा तू उपाशिका हाच मला होई भास. तुझ्या त्या आठवणीनं कंठ ही दाटून येई, तुझ्या त्या आठवणीनं कंठ ही दाटून येई, आणि तुझ्या काळजीनं हृदय ही फाटून जाई. सदैव असो नशिबी मायेची सावलीदारी, सदैव असो नशिबी मायेची सावलीदारी, हीच माझी तळमळ नसावी आश्रमवारी. जशी मी वृद्धाश्रमात तू तिकडे वळू नये, जशी मी वृद्धाश्रमात तू तिकडे वळू नये, तुझ्या लेकरांना मात्र आश्रमच कळू नये. आयुष्य खेळ नसावा जेव्हा तुझी व्हावीसाठी, आयुष्य खेळ नसावा जेव्हा तुझी व्हावीसाठी, लेकरं बनावीत तुझ्या आधाराची काठी, लेकरं बनावीत तुझ्या आधाराची काठी. यानंतर पुढची रचना मी सादर करतो. रचने शीर्षक आहे संवाद. तुझी तशी मला साथ पाहिजे, तुझी तशी मला साथ पाहिजे, खरं सांगू आता संवाद पाहिजे. तुझी तशी मला साथ पाहिजे, खरं सांगू आता संवाद पाहिजे. गुन्हेगार कोण त्याला ठरवू दे, गुन्हेगार कोण त्याला ठरवू दे, तुझी नि माझी मग एक फिर्याद पाहिजे. मनातल्या ह्या प्रश्नांचं काय, मनातल्या ह्या प्रश्नांचं काय, त्यासाठी आता वाद पाहिजे. आठवणीतच का जगायचे, आठवणीतच का जगायचे, सोबतीचा तुलाही नाद पाहिजे. प्रेमाची जाणीव आहे ना तुला, प्रेमाची जाणीव आहे ना तुला, का मी ह्यात बर्बाद पाहिजे. प्रेमात माझाच सूर कसा, प्रेमात माझाच सूर कसा, तुझी साथ नि दाद पाहिजे, तुझी साथ नि दाद पाहिजे. यानंतर माझी पुढची रचना सादर करतो. रचनेचं शीर्षक आहे दिवस. तू दिसलीस की दिवस असा सजून जातो, तू दिसलीस की दिवस असा सजून जातो, तू हसलीस की मग दिवस बरा अजून येतो. तू नसलीस की दिवस मग तुटून जातो, तू नसलीस की दिवस मग तुटून जातो, तू असलीस की दिवस मग दाटून येतो. जसा मी जळालो तसं तूही जळू दे, जसा मी जळालो तसं तूही जळू दे, कधीतरी माझ्या आठवणीने तुला छळू दे. मग बघ तुझाही दिवस कसा सजून येईल, मग बघ तुझाही दिवस कसा सजून येईल, तुझ्या माझ्या आठवणीने तोच दिवस भिजून येईल, तुझ्या माझ्या आठवणीने तोच दिवस भिजून येईल. यानंतर रंग उत्साहाचा. नैराश्य बाजूला करू रंग उत्साहाचा भरू, नैराश्य बाजूला करू रंग उत्साहाचा भरू, जात धर्म विसरून सण हा साजरा करू. तिरस्कार हा कशाला माणुसकीचे बी पेरू, तिरस्कार हा कशाला माणुसकीचे बी पेरू, गोडवा नात्याचा जपू प्रेमाचे घर उभारू. आयुष्यात भरू रंग आता क्षणाक्षणाला, आयुष्यात भरू रंग आता क्षणाक्षणाला, रंगबेरंगी करू आपल्या या जगण्याला, रंगबेरंगी करू आपल्या या जगण्याला. यानंतर